पुणे शहरामध्ये एक वृद्ध दाम्पत्य उपोषणासाठी बसलेला आहे. त्यांची मागणी ऐकाल तर तुम्हाला आश्चर्य वाटेल, त्यांना त्यांच्या घराचा ताबा हवाय. भाडेकरूनं गेल्या 3.5 वर्षांपासून त्यांच्या घरावरती कब्जा केलेला आहे. त्यानं भाडं देखील दिलेलं नाही आहे. सलग 2 महिने भाडं दिलं नाही तर घरावरचा ताबा सोडावा लागेल असं ॲग्रीमेंटमध्ये नमूद सुद्धा केलंय. तरीही भाडेकरू घर सोडत नाहीये आणि कहर म्हणजे तिथे किडजी नावाची एक नर्सरी शाळा सुद्धा चालवतोय. या विरोधामध्ये घराचे मालक डॉक्टर अविनाश फाटक आणि माधुरी फाटक हे वृद्ध दाम्पत्य अन्य 8 ते 10 वृद्ध नागरिकांसह सध्या उपोषणाला बसलेले आहेत. आणि स्वतः डॉक्टर अविनाश फाटक आणि माधुरी फाटक हे वृद्ध दाम्पत्य सध्या आपल्यासोबत जोडलेले आहेत. आपण थेट पुण्यामध्ये जाऊयात. डॉक्टर अविनाश फाटक आणि माधुरी फाटक, आपल्या दोघांचंही स्वागत एबीपी माझामध्ये. मला सांगा, तुमचं घर नेमकं कोणत्या भागामध्ये आहे आणि नेमकं काय घडतंय तुमच्यासोबत? सदानंद हाऊसिंग सोसायटीमध्ये कॉर्नरला आहे आणि आम्ही आती जाधव यांना जागा शाळेसाठी म्हणून जागा दिली होती. सुरुवातीला त्यांनी काही दिवस भाडं दिलं, परंतु नंतर भाडं दिलं नाही आणि आज जे मार्च 2020 पासून आज तागायत 3 वर्ष झाली, त्यांनी 1 रुपयाही भाडं दिलं नाही आणि आमची जागाही सोडत नाही. यासाठी आम्ही त्यांना वारंवार विनंती केली की आमचं भाडं आम्हाला द्या, तरी त्यांनी आम्हाला काय भाडं दिलं नाही. अखेर आम्ही त्यांना नोटीस दिली वकिलातर्फे, त्या नोटीसला पण त्यांनी काही दाद दिली नाही. त्यानंतर आम्ही त्यांच्या विरुद्ध कोर्टामध्ये दावा दाखल केला जानेवारी 2021 मध्ये. आता दावा दाखल करून 2 वर्ष झालेली आहेत, तरी सुद्धा त्या एकाही तारखेला तो हजर राहत नाही आणि त्याचं म्हणणंही मांडत नाही आहे. आणि या 3 वर्ष झाली 1 रुपया पण आम्हाला जागाचं भाडं मिळालं नाही, परंतु 3 वर्ष झाली या घराचा कमर्शियल टॅक्स मात्र आम्ही 1,75,000 रुपये आत्तापर्यंत भरला आणि आता एप्रिलमध्ये पुन्हा 56,000 भरावं लागेल. पुन्हा 2 वर्ष झाली कोर्टाकडनं पण आम्हाला काही न्याय मिळत नाही आहे आणि कोर्टाच्या वकिलाची सुद्धा आम्हाला भरमसाठ फी द्यावी लागत आहे. त्यामुळे आमचं खूप आर्थिक नुकसान झालेलं आहे आणि त्यामुळे आम्ही खूप मानसिक ताणाखाली आलेलो आहोत. माझं वय 72 वर्षाचं आहे आणि माझ्या पत्नीचं वय 67 वर्षाचं आहे. मला स्वतःला या मानसिक त्रासामुळे ब्लड प्रेशर आणि हृदयविकाराचा त्रास सुरू झालेला आहे. माझ्या पत्नीला गेले 3 वर्ष झोप नाही, त्यामुळे इन्सोमनिया आणि संधिवात असे आजार जडलेले आहेत. आम्ही दोघं सातत्याने काळजीमध्ये आहोत, टेन्शनमध्ये आहोत. आम्हाला याचा खूपच मानसिक त्रास होतो, आम्हाला आता हे सहन होत नाही आहे. आणि या मधल्या काळात त्यांनी स्वतः पोटभाडेकरू पण ठेवले, त्याची जागा फिल्म इन्स्टिट्यूटला दिली, नंतर भविष्य कार्यालयाला दिली आणि कराटे क्लासला पण दिली, परंतु आम्हाला काही भाडं त्यानं 1 रुपयासुद्धा दिलं नाही आहे. आणखीन आमच्याविरुद्ध त्यांनी पोलिसात तक्रार केली, आमच्या जावयाविरुद्ध पोलीस खोट्या तक्रारी केल्या. आणखीन डॉक्टर अविनाश, मला सांगा, तुमचा जो भाडेकरू आहे त्याची नेमकी काय पार्श्वभूमी आहे, तो कुठला आहे आणि तुम्ही जेव्हा घराचं ॲग्रीमेंट केलं असेल तेव्हा त्याचा पत्ता, त्याची पार्श्वभूमी तपासली होती का? नेमके कोण आहेत ते आणि त्यांचा आता नेमका दावा काय? ॲक्च्युली त्यांची स्वतःची तिथं कात्रजवळ सुद्धा पहिली एक शाळा चालू आहे त्यांची चालू. हां, आणि त्यांनी इथं मग आम्ही वृद्ध आहोत हे बघून, इथं आमची जागा बघून त्यांनी शाळा सुरू केली. आणि परंतु आता आम्हाला त्यांनी म्हणजे जवळजवळ ती भाडंही देत नाही आणि कोर्टात एकाही तारखेला हजर राहत नाही, म्हणणंही मांडत नाही आहे आणि जागाही सोडत नाही आहे. त्यामुळे आम्ही म्हणजे आता आम्हाला असं वाटायला लागलं की आमच्या उरलेल्या आयुष्यात आम्हाला जागा मिळते की नाही. आणि आमच्या ह्या शारीरिक त्रासामुळं आम्हाला सध्या हॉस्पिटलला ट्रीटमेंटसाठी जावं लागतं. आमचं स्वतःचं घर आहे, परंतु आज वर्ष झालं आम्ही भाड्यानं राहतो आहे आणि आमचं स्वतःचं घर असून सुद्धा आम्हाला जागा नाही, आमचं आर्थिक नुकसान होतं आहे, आणखी आम्ही मानसिक तणावाखाली आलेलो आहे खूप.
आणि त्यामुळे आता आम्हाला उपोषणाशिवाय दुसरा मार्गच राहिला नाही. निश्चित. डॉक्टर अविनाश फाटक आणि डॉक्टर माधुरी फाटक, तुम्हा दोघांना एक शेवटचा प्रश्न विचारतो. तुमची आता नेमकी मागणी काय? तुम्ही पोलिसांकडे कधी गेलात का? कारण अग्रीमेंटमध्ये 2 महिन्यांपेक्षा जास्त भाडं जर थकवलं तर कायदेशीर कारवाई करेल असा इशारा सुद्धा आहे. त्यामुळे कायद्याची बाजू तुमच्या बाजूने असली तरी सुद्धा तुम्ही पोलिसांकडे कधी गेलात का? पोलिसांचा काय याच्यावरती टेक होता आणि आता तुमची मागणी काय? नाही, आम्ही कोर्टातच केस दाखल केली. केस दाखल केली. बर, आमची मागणी अशी आहे की आम्हाला आमचं घर आम्हाला मिळावं. कारण आमचं उर्वरित आयुष्य आम्हाला आमच्या घरात आता काढायचं आहे आणि आम्हाला हे जर नाही मिळालं तर आम्हाला आता प्राणांतिक उपोषण करायची वेळ आहे. कारण आम्हाला आर्थिक दुसरा कोणताही स्रोत नाही आहे. आणखीन आम्हाला खूप मानसिक ताण झालेला आहे आणि आता आम्हाला आजारपण सुरू झालेले आहेत. आता जे आमचं काय आयुष्य आहे ते आम्हाला घरामध्ये काढायची आमची इच्छा आहे. तिथे आम्ही सुखाने राहावं, त्यांनी आम्हाला जागा द्यावी. निश्चितच या कायदेशीर लढाईमध्ये तुम्हाला यश मिळेल अशी आम्ही अपेक्षा करू शकतो. आणि नेमकं काय घडतंय या सगळ्या प्रकरणामध्ये या संदर्भातले अपडेट आम्ही खरं तर तुमच्याकडून वेळोवेळी घेत राहू. ह्या सगळ्या प्रकरणामध्ये तुमची बाजू जर जशी आम्ही जाणून घेतली तशी जे भाडविकरू आहेत त्यांचीसुद्धा बाजू जाणून घेण्याचा प्रयत्न करू. तूर्तास धन्यवाद या संपूर्ण आपण जे आपली कैफियत आमच्यासमोर मांडली त्याबद्दल. ABP माझा उघडा डोळे बघा नीट.